हे जे अशी नागमोडी वळणं आहेत ना, ही धुक्यात दिसणार नाही. तर शक्यतो खूप जास्त पाऊस आणि खूप पहाटे वगैरे असं या रस्त्यावरून शक्यतो म्हणजे टाळा, आणि आलात तर एकदम व्यवस्थित गाडी चालवा. आणि जो म्हणजे फ्रेशर असेल ना, त्याला तर हा घाट रिकमेंड करण्यात नाही येऊ शकत. ते बघा, आता इकडनं काहीच दिसत नाही. स्टार्ट. नमस्कार मित्रांनो, आज आहे 3 तारीख आणि आज आम्ही सकाळी 8 वाजता म्हणजे इकडनं आपण निघतो आहे आता मुंबईसाठी, कारण का उद्या ऑफिसला जॉईन व्हायचं आहे. तर आता आपण निघणार आहे नेरले, पाचल, कराड, पुणे मग मुंबई. आता आपण आहे पाचल रोडवर. आणि हे सौंदर्य बघा, ढग कसे उतरलेत बघा डोंगरावर, किती छान वाटतं. आणि सकाळचे वाजलेत 8. जर का आपण थोडं अजून निघालो असतो ना, म्हणजे 7, 7:15 वाजता, तर अजून धुकं दिसलं असतं इकडं आणि असं सुंदर असं दृश्य आपल्याला बघायला मिळालं असतं. हे बघा, असं वाटतं की जणू तिकडे ढग त्या डोंगराला भेटायलाच आले. आणि हे सगळं आपण आपल्या कॅमेऱ्यामध्ये साठवून घेऊन चाललेलो आहे मुंबईला. खूप छान वाटतंय. आणि आता आपल्याला अनुस्कुरा घाट करायला लागेल. आणि आता आपल्याला अनुस्कुरा घाट लागेल. आणि त्या घाटाचं सौंदर्य म्हणजे तुम्हाला आता काय सांगू. आता इकडनं असं दिसतंय, जेव्हा आपण वरती जाऊ तेव्हा तुम्ही त्याचं सौंदर्य बघा. ॲक्च्युली हा जो घाट आहे हा ब्रिटिश काळी आपला राजापूर बाजारपेठपासून कोल्हापूर बाजारपेठ असं आयात निर्यात चालू व्हायची. पण मोस्टली हा कोकण आणि कोल्हापुराला जोडणारा घाट आहे. आणि त्याचं आता बघा सौंदर्य सुरू झालं आहे बघा, किसा मस्त एकदम अशी हिरवी गार चादर आहे नुसती. आणि हा इकडनं आपला अनुस्कुरा घाट सुरू झालेला आहे. अजून थोडं लवकर आलो असतं ना, म्हणजे 1 तास, तर हे समोरचं काही दिसलंच नसतं. एवढं गारठा आहे तिकडे. हा हा हा, बघा काय नजारा आहे बघा, किती मस्त वाटतंय. सगळा म्हणजे ना दिवसाचा एवढ्या दिवसांचा सगळा थकवा हे सगळं असं बघूनच निघून जातं. हा, इकडे थोडं सांभाळायचं, म्हणजे जेव्हा टर्निंग असते, एक तर इकडे ते फेन्सिंग नाही, आणि जर का धुकं जास्त असेल तर हे फार डेंजर आहे हा घाट. खूप अशी नागमोडी वळण आहेत. आणि याचं सौंदर्य बघा. सौंदर्य बघण्याआधी आपल्याला ड्राईव्ह पण करावी लागते, नाहीतर मग गडबड होऊ शकते. बघा, वळणं फार अशी हे आहेत, नागमोडी वळण आहेत, त्याच्यामुळे वाहन एकदम व्यवस्थित चालवा. आणि शक्यतो जर का पाऊस असेल जोराचा तर या घाटातून येऊ नका, कारण इथे ना धुकं असतं आणि समोरून काहीच दिसत नाही. आता बघा, आता पुढे ना धुकं चालू होईल आणि इकडे फेन्सिंग पण नाही. आणि हे बघा, वा वा वा, ढग बघा कसे खाली आले. हा हा, आता जसं आपण वरती जाऊ तिकडे आता तुम्हाला मी नजारा दाखवतो तिथे कसं असणार आहे. आणि हा एकदम असा ना, एकदम असा टर्न आहे बघ, आणि परत इकडे असा टर्न. तर हा ना सांभाळायचा. हा धुक्यामध्ये दिसणार नाही, धुक्यात आणि पावसात दिसणार नाही.
आणि माती भुसभुशीत असल्यामुळे ना इथली इथे रस्ते टिकत नाही. तुम्ही विचार करा महाराजांच्या काळात त्यावेळेला कसं हे लोक दळणवळण चालू असेल. आता तर किती सोयी आहेत, गाडी आहे, बस आहे. त्यावेळेचा तुम्ही विचार करा की डॅम आहे तो. हे बघा हे पूर्ण सगळं ना धुकं आहे. आता इकडनं सगळं धुकं सुरू आहे. सकाळी 8 वाजता निघाल्यामुळे ना काय नाश्ता वगैरे काय करण्यात आलेला नाही आहे. त्यात आम्ही बघतो आता पुढे काय हॉटेल वगैरे भेटेल पाचल रस्त्यावर, तिकडे मग आम्ही नाश्त्यासाठी थांबू. पण त्याआधी तुम्ही हा नजारा बघा. हा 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 हा, किती जबरदस्त फिलिंग येते. बस फक्त ना असं वाटतं की संपूच नाही. पण हे बघा हे जे अशी नागमोडी वळण आहेत ना ही धुक्यात दिसणार नाही. तर शक्यतो खूप जास्त पाऊस आणि खूप पहाटे वगैरे असं या रस्त्यावरून शक्यतो म्हणजे टाळा. आणि आलात तर एकदम व्यवस्थित गाडी चालवा. आणि जो म्हणजे फ्रेशर असेल ना त्याला तर हा घाट रिकमेंड करण्यात नाही येऊ शकत. ते बघा आता इकडनं काहीच दिसत नाही पुढे. किती जबरदस्त, किती सुंदर आहे बघा. पण हे तेवढंच डेंजर पण आहे. बघा कायच नाही दिसत आहे खालचं. हा हा, हे बघा जबरदस्त. ही बघा ही जी कडा आहे ना इकडे फेन्सिंग नाही बरोबर आहे. तर इकडनं टर्न घेताना थोडं सावकाश घ्यायचं. बघा तर हे 8:30 वाजलेत आणि तेव्हाचं धुकं आहे हे. म्हणजे तुम्ही विचार करा सकाळी 6-7ला किती धुकं असू शकतं. म्हणजे मला तर वाटतं की समोरची गाडी दिसणं फार मुश्किल आहे. फार सुंदर असा नजारा आहे. पण थोडं सांभाळून गाडी चालवायला पाहिजे. बस माझं एकच म्हणणं आहे. हा घाट उतरेपर्यंत म्हणजे माझं तेच होतं की बाबा व्यवस्थित गाडी खाली यायला पाहिजे व्यवस्थित असतं. आणि इकडे जर का पावसात जर का तुम्ही आला तर मग बाबा तुम्ही आता समजून जावा. आता ही परिस्थिती आता आहे म्हणजे पाऊस नाही आहे तरीसुद्धा एवढं धुकं आहे, ते पण सकाळी 8:30ला. म्हणजे तुम्ही विचार करा जर का पाऊस पडत असेल तर इथे काय परिस्थिती, किती सुंदर परिस्थिती होऊ शकते. पण तेवढंच ते थरारक पण असणार. हे बघा किती नागमोडी वळण आहेत. खूप छान रस्ता. फ्रेशरला तरी मी रिकमेंड नाही करू शकत. तर ही जवळजवळ मला वाटतं ना 30-40 फुटावरची गाडी आहे. ठीक आहे, ती आता एवढ्या जवळ आल्याच्यानंतर दिसायला लागली. सर्वजण इकडे शूटिंग करतायत, सगळे फोटो काढतायत.
खूप छान. जर का आतापर्यंत तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा की हा व्हिडिओ कसा वाटला, आणि आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, आणि आतापर्यंत जर का तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. ती बघा गाडी दिसेनाशी झाली, म्हणजे हा फंडा आहे. जर का तुम्ही सकाळी 6 वाजता याल या घाटातून तर तुम्ही समजून जा की परिस्थिती काय असू शकते. आता मी घाट खाली उतरतोय आणि हा मी संपूर्ण व्हिडिओ व्हॉइस ओव्हर केला आहे, कारण का कॅमेरा जेव्हा मी वरती धरला होता मोबाईल तेव्हा फक्त हवेचा आवाज येतो. आता मी इकडे पुन्हा व्हॉइस ओव्हर करतोय आणि आता मला वाटतं 8:45ची काहीतरी वेळ होती आणि आम्ही आता खाली उतरलो आहे. हा रस्ता आहे पाचल ते आपला कराडचा, ठीक आहे, म्हणजे अनुस्कुराच्या पुढचा रस्ता. आणि हा रस्ता एवढा सुपर आहे म्हणजे एक खड्डा नाही. आता इकडनं आपलं कोल्हापूर सुरू झालं. बघा रस्ता बघा किती सुंदर आहे बघा. आणि आपण आता घाट खाली उतरलो आहे. मला या रस्त्यावर असं वाटलं ना की खरोखर आपण इंडियाच्या बाहेर आहे. एक खड्डा नाही बघा. अजून पुढच्या 2 व्हिडिओमध्ये पण दिसेल हा रस्ता कराडपर्यंतचा. आणि आता वाजलेत मला वाटतं 9:15 काहीतरी वाजले होते यावेळेला. आणि आता आम्ही शोधतोय हॉटेल, कारण का चहा आणि नाश्ता करायची वेळ आलेली आहे, कारण का सकाळी सकाळी शक्यतो कोण नाश्ता करत नाही. तर आता बघूया पुढे आता इथे कुठे हॉटेल भेटते का. आणि इकडे आम्ही जवळजवळ पुढे असेच 15-20 मिनटं पुढे गेलो, पण या रस्त्यावर एक पण हॉटेल नाही आहे. आणि जे हॉटेल भेटलं आहे त्याचा मी दुसरा व्हिडिओ बनवला आहे, तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. हा तोपर्यंत तुम्ही रस्त्याचा आनंद घ्या आणि आम्ही हॉटेल शोधतो. चला भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये ज्याच्यात आपण हॉटेल मिळालेलं आहे आपल्याला, ठीक आहे. थोडंसं व्हॉइस ओव्हर आहे बघा, सांभाळून घ्या. चला.